एक्झाम्पल 1 37.5% ऑफ 480. मग आपण याला कसं हँडल करणार? तर बघा याचं नेचर काय आहे, तर तुम्ही नंबरवरून ओळखू शकता की हा एक नॉन रिकरिंग रेशो आहे. मग आपल्याकडे नॉन रिकरिंग हे दोन रेशो आहे आणि या रेशो कडे बघितल्यावर आपल्या लक्षात येईल की हा रेशो त्याला मॅच होतो. म्हणजे काय बघा 1/8 is 12.5%. मग तुम्ही काय करणार, याला 1/8 ला जर तुम्ही डबल केलं, लक्षात आहे याच्या जर डबल केलं तर दॅट इज 2/8. याचे डबल करणार म्हणजे 25%. हा रेशो आपण ऑलरेडी बघितलेला आहे. याला आपण पहिले 1/4 म्हटलं होतं नाही का. त्याच्यानंतर जर तुम्ही इथे गेले आणि याला म्हटलं 3/8 तर 3/8 म्हणजे तो 37.5%. 37.5%. आता याला आपण असं उचलू कारण का हा डेसिमल रूप होतं आणि हे त्याचं रेशो होतं. मग जर इथे त्याला यूज केलं सो दॅट इज 3/8 ऑफ 480 आणि अशा पद्धतीने इझिली तुमचा आन्सर मिळू शकतो. दॅट इज 180. लक्षात द्या याचा आन्सर काय मिळतं 180. म्हणून याचे एक्सपान्शन तुम्ही असे करत गेले 3/8, 4/8, 5/8 अँड सो ऑनवर्ड्स. अशा पद्धतीने आपण 5 प्रॉब्लेम सोडून बघू म्हणजे तुम्हाला हे नीट पद्धतीने एक्सप्लेनेशन मिळेल.